ओ-टी-टीमुळे एक झालं, की आपल्याला निवड करता येते. दुसरी गोष्ट ओ-टी-टीमध्ये निवड करायला भरपूर आता संधी मिळते. म्हणजे आपले मराठी चित्रपट नाही, केवळ भारतीय चित्रपट नाही, परदेशातले चित्रपटसुद्धा तुम्ही ओ-टी-टीवरती आता वेगवेगळे बघू शकता. त्यामुळे आपली स्वतःची दृष्टी व्यापक होऊ शकते. पूर्वी कुटुंबातनं एखादा चित्रपट बघायचं ठरायचं आणि त्या कुटुंबात चित्रपट बघायचं आणि तेवढाच एक षटी षण्मासी केव्हा तरी चित्रपट बघितला. आता म दिवसाभरात तुम्ही 2-2, 3-3 चित्रपट Netflixवरती तुम्ही बघू शकता. दिवसातनं 2-2, 3-3 चित्रपट बघू शकता आणि त्यामुळे त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. शेवटी याच्यातनं होतं काय, आपल्या जाणीवा वाढतात. आपण आपल्या कोशात जो असतो, की मी जे जगतो तेवढंच माझं आयुष्य आणि तेवढंच जग असावं. बेडकाला जसं वाटतं, की हे जग एवढंच आहे. तसं नाही, जग किती मोठं आहे, याचा अंदाज आपल्याला हे चित्रपट बघताना येतो. किती प्रकारच्या जाणीवा आहेत, किती लोक आहेत. ओ-टी-टीचं स्वागतच आहे. परंतु मला एकट्याला मी जे दूरदर्शनच्या त्या टी व्हीसमोर बसलो आहे आणि आम्ही दोघं तिघे बघतो आहे, मला हे आवडत नाही स्वतःला. मला नेहमी असं वाटतं नाटक काय किंवा चित्रपट काय त्याच्याबरोबर सगळ्या प्रेक्षकांनी मिळून तो बघायला पाहिजे. कारण प्रेक्षकांची सुद्धा एक ऊर्जा तयार होते. नाटक बघताना चित्रपट बघताना सुद्धा होते. आणि मी म्हटलं की मध्यांतरामध्ये तुम्ही मग त्या चित्रपटाची झालेल्या जो मध्यांतरापर्यंत चित्रपट झाले त्याची चर्चा करता. आता पुढे काय होणार याचे तुम्ही अंदाज बांधता. इतरांची थोडीशी या नटीचं काम, तो पोशाख, ते सेटिंग याची चर्चा संवाद करता. होतो, चर्चा घरी होते. हा संवादच नाही. आपला आपण आणि ते समोर चित्रपट दाखवला जातो आहे. तर एकमेकांच्या बरोबर शेअर करायचं, वाटून घ्यायचा हा जो आनंद मिळतो ना, चित्रपटगृहात जाऊन किंवा नाट्यगृहात जाऊन, तो घरी बसून मिळत नाही. त्यामुळे मी घरी बसून मला अजिबात कंटाळा येतो एकट्याला बघायला. सगळ्यांच्या बरोबर आणि म्हणून त्यानं नेहमी असं म्हणतात, की नाटक काय किंवा चित्रपट काय हे एक सेलिब्रेशन असतं. बरोबर सर. मग गंभीर प्रकृतीचा चित्रपट जरी असला तरीसुद्धा त्याचं एक सेलिब्रेशन वेगळ्या प्रकारचं असतं. ते आत्ता मुकतो मी त्याला, असं मला स्वतःला वाटतं.